त्यांच्या नेहमीच्याच रस्त्यावरून ये जा करत असताना तेजस्विनीला दारूच्या नशेत वाईट साईट बोलून तिचा अपमान करणारा तो रस्त्यावरचा टपोरी, तोही एका पाणीवाहक टेम्पोखाली चिरडून असाच किळसवाण्या पद्धतीने मेला होता. यांतील एकाचंही शरीर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठीही चांगल्या अवस्थेत उरलेलं नव्हतं अशी वाईट अवस्था त्यांची झाली होती. या सगळ्यांबाबत तेजस्विनीच्या मनात स्वाभाविकच राग हा होताच, पण त्यांची अशी अवस्था व्हावी असं तिला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. ती तशीच अस्वस्थ मनाने बंगल्यात गेली. दुपारचे 12 वाजत आले होते आणि तेजस्विनीची अंघोळही आटपली नव्हती. अजित ऑफिसला गेला होता. ती त्यांच्या वरच्या प्रशस्त बाथरूममध्ये गेली. ती तशीच गाऊनवरच शॉवरखाली उभी राहिली. कदाचित ती याच सगळ्याचा विचार करत असावी. अचानक तिच्या मनाने विचार करणं एकदम बंद केलं. तिच्या पाठीवरून कोणीतरी प्रेमाने हात फिरवल्याचा भास तिला झाला. तिने लगेचच पाठीवळून पाहिले. आपल्या पाठीवर स्वतःच्या दोन्ही हातांनी कसे बसे चाचपून पाहिले. कदाचित गाऊनवरून ओघळणारं शॉवरचं थंड पाणी. हो, ते तसंच झालं असावं. ती स्वतःचीच खोटी समजूत काढत होती. पण तिचं मन आता फारच विचलित झालं होतं. तिच्या मनात इतके वर्ष खूप काही दडून बसलं होतं आणि ते तिला कोणाला तरी सांगून स्वतःचं मन आता मोकळं करायचं होतं. पण कोणाला? अजितला? आज रामू नावाचा तो घरगडी त्यांच्या घरी न आल्याने इथे तेजस्विनीला जरा हायसं वाटलं होतं. नाहीतर त्या थर्ड क्लास माणसाची नजर या फर्स्ट क्लासमध्ये आयुष्य जगणाऱ्या तेजस्विनीवर पडावी यातच ती स्वतःचा अपमान मानत होती. हाय सोसायटी, हाय क्लास माणसांसोबत राहायची तिची सवयच झाली होती. कोणी पुरुषाने तिच्या सौंदर्याकडे पाहावं याहीपेक्षा रामूसारख्या लो क्लास माणसाने तिच्यासारख्या अप्पर क्लास बाईकडे पाहावं याचा तिला जास्त राग होता. टीव्ही आणि मुलांसोबत तिचा अख्खा दिवस गेला. अजित घरी आल्यावर डिनरच्या वेळी तिने विषय काढला. मुलं त्यांचं जेवण आटोपून आपापल्या खोलीत निघून गेली होती. आजचा तुझा दिवस कसा गेला? बरा गेला. का ग, आज असं का विचारतेस? अजित, हे बघ, मी तुला आता जे काही सांगेन ते नीट शांतपणे ऐक प्लीज. हो बाई, बोल काय झालं? आपल्या लग्नाला आता 5 वर्ष होत आलीत. या 5 वर्षात मला खूप काही विचित्र अनुभव आले आहेत. लग्न झाल्याच्या पहिल्या रात्रीपासून ते आत्तापर्यंत मला सतत असं जाणवतं माझ्यासोबत आजूबाजूला कोणीतरी आहे. ते जे कोणी आहे ते सतत मला स्पर्श करत असतं. खरं तर म्हणूनच मला तिथल्या फ्लॅटमध्ये राहायचं नव्हतं. पण इथे आल्यावरही मला तसलेच भास होत आहेत रे. ते जाऊ दे, कालचंच उदाहरण घे. आपण कारमधून इथे येत असताना अपघातात मरता मरता वाचलो, तेव्हाही आपल्यासोबत कोणीतरी होतच ना. असं म्हणत तेजस्विनीने तिला आलेले सगळे अनुभव एक एक करून अजितला सांगायला सुरुवात केली. अगदी आज सकाळच्या त्या मुलाबाबत घडलेल्या घटनेबद्दलही. यात सहजासहजी कोणाचा विश्वास बसणारा नव्हता. पण दोन वेळा या घटनांचा अजित हा प्रत्यक्ष साक्षीदार होता. तेव्हा तो ह्या गोष्टी नाकारूही शकत नव्हता. पण मग त्यांच्याकडे दुसरा काय पर्याय होता? हे बघ तेजस्विनी, मला कळतंय तुला नक्की काय सांगायचं आहे ते. पण मग आपण काय करायला हवं? ते दोघेही गप्प झाले. अजितने तेजस्विनीचा हात आपल्या हातात घेतला. तू हे विचार आजच्या दिवसापुरते विसरू शकशील? आजची रात्र आपण खास केली तर? अजितच्या बोलण्याचा अर्थ तेजस्विनीला कळला. तिने तिचा हात लाजतच पाठी घेतला. ती बाजूलाच असलेल्या किचनमध्ये हसत हसत गेली. तिने दुधाचं पातेलं गॅसवर ठेवलं. एवढ्यात हळूच तेजस्विनीच्या कमरेला पाठूनच त्याने आपल्या दोन्ही हातांनी मिठी मारली. तेजस्विनी लाजली
एवढी कसली खाई, येते ना मी। तेजस्विनीच्या पाठीवर त्याने आपले ओठ टेकवले, एका हाताने त्याने तिचा पदर खाली केला, तसं तेजस्विनीने तिचे डोळे बंद केले। काय ग, येतेस ना, ये लवकर। वरच्या बेडरूम मधून तेजस्विनीला अजितची हाक ऐकू आली। अजित जर वर आहे तर मग तेजस्विनीला मिठी मारून कोण आहे? तेजस्विनीने तिची नजर खाली तिच्या पोटाजवळ वळवली। दोन कुजलेले हिरवट काळपट पडलेले हात, ज्यांचं मांस त्यांच्या हातांच्या हाडांवर काही ठिकाणी लटकत होत, त्या हातांनी तिला पाठून मिठी मारली होती। तेजस्विनी जोरात किंचाळली, तिने त्याचा हात झटकला, तिने पाठी पाहिलं तर तिचा श्वास आपोआपच बंद झाला, तिचं तोंड उघड्याचं उघड्याच राहिलं, कारण तिच्या समोरच संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत जणू एक प्रेतच उभं होतं। हिरवट काळपट रंगाचा निर्वस्त्र अवस्थेतील त्याच्या शरीराचा बहुतांश भाग कुजून गेला होता। त्याच्या हातापायाची तसेच छातीच्या बरगड्यांची हाडं तेजस्विनीला स्पष्ट दिसत होती। तेजस्विनी जागेवरच खाली कोसळली। तेजस्विनी, तेजस्विनी! अजित तेजस्विनीला शोधत किचनमध्ये आला। ती बेशुद्ध अवस्थेत खाली पडली होती। अजितने तिला उचलून खालच्याच हॉलमध्ये आणलं। तोंडावर पाणी शिंपडलं। काही वेळाने ती शुद्धीत आली। शुद्धीत येताच तिने अजितला घट्ट मिठी मारली। ती काही बोलायच्या मनस्थितीतच नव्हती, ती ढसाढसा रडत होती। एव्हाना रात्रीचे 11 वाजले होते। तिने घडला प्रकार अजितला सांगितला, पण त्याला हे पटतच नव्हतं। बोलता बोलता त्याचं लक्ष तिच्या साडीवर गेलं आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली। तिच्या साडीला, तिच्या कमरेला कुजलेला कसला तरी पदार्थ लागला होता। ते दोघेही आता सावध झाले। त्यांची मुलं वरती एकटी होती हे त्यांच्या लक्षात आलं। ते धावतच वरच्या खोलीत गेले। मुलांच्या बेडरूमचा दरवाजा त्यांनी उघडला। तिथे मुलं शांत झोपली होती। अजित, इथे ती आत्मा, ते प्रेत, काय म्हणायचं त्याला, ते जे कोणी आहे ते इथेच आहे, काय करायचं मग? चल आत्ताच आपण इथून निघून जाऊया, हे घर आत्ताच सोडून देऊया। अजित, तुला कळत कसं नाही, ते माझ्या अवतीभोवती फिरतं आहे। मी कुठेही गेली तरी ते माझा पाठलाग सोडणार नाही। मग काय करूया, माझ्या मित्राच्या ओळखीचा एक मांत्रिक आहे, त्यांना बोलवायचं का? मांत्रिक? नको, माझा त्यांवर अजिबात विश्वास नाही। या टिपिकल इंडियन बाबा बुवांवर माझा विश्वास नाही। मी आजच दुपारी नेटवरून डेव्हिड नावाच्या व्यक्तीची माहिती वाचली। ते इथेच जवळपासच राहतात। ते इंडियन आहेत, त्यांना प्लॅनचेट करता येतं। प्लॅनचेट? हो प्लॅनचेट, प्लीज नाही म्हणू नकोस। मी फोन करते त्यांना। कधी? आत्ता? मग कधी, आपला जीव गेल्यावर? तेजस्विनी वैतागतच आपल्या बेडरूममध्ये गेली। तिथून तिने त्या डेव्हिड नावाच्या इस्माला फोन केला। घडली घटना त्यांना सांगितली। ते लगेचच तिथे यायला निघाले। रात्रीचा 1:30 वाजला होता। त्यांच्या घराची बेल वाजली। जरा घाबरतच तेजस्विनीने अजितला सांगून दार उघडले। हाय, मायसेल्फ डेव्हिड। त्यांना बघून तेजस्विनीच्या जीवात जीव आला। डेव्हिड आपल्या पत्नीसोबत तिथे आले होते। त्यांनी संपूर्ण घरावर आपली नजर फिरवली। घरातील कोपऱ्यान कोपऱ्यात त्यांनी फिरून सध्याच्या परिस्थितीचा अंदाज घेतला। शेवटी लहान मुलं झोपलेल्या दाराला कडी लावून त्यावर एक क्रॉस लटकवला। ते परत खाली हॉलमध्ये आले। तुम्ही जे काही सांगितलं ते हे असं, ती आत्मा तेजस्विनीला प्रत्येक वेळी अपघातातून वाचवते, तेजस्विनीवर वाईट नजर टाकणाऱ्यांचा जीव घेते आणि त्या बदल्यात ती स्वतः तेजस्विनीशी एखाद्या नवऱ्याप्रमाणे जवळीकही साधते। हो,
असंच काहीसं। हे फारच विचित्र आहे, असं म्हणत डेव्हिडने हॉलमध्येच एका गोल टिपॉयच्या बाजूला चार खुर्च्या गोलाकार मांडल्या, टेबलावर काही मेणबत्त्या पेटवल्या, घराची संपूर्ण लाईट बंद केली। आता वेळ होती प्लॅनचेट बोर्डची। त्यांनी तो टेबलावर मधोमध मांडला, सगळे खुर्च्यांवर गोलाकार बसले, सगळ्यांनी आपापले हात टेबलावर एकमेकांच्या हातावर ठेवून प्लॅनचेट बोर्ड भोवती रिंगण तयार केलं। अगोदर तर तेजस्विनीला याचं काहीच वाटत नव्हतं, पण प्लॅनचेटने आत्म्यांना बोलावतात, त्यांना काही प्रश्न विचारले जातात याची तेजस्विनीला माहिती होती। जसजशी प्लॅनचेट करण्याची वेळ जवळ येत होती, तसतसं तिला हळूहळू भीतीची जाणीव होऊ लागली। ती तर आता इतकी घाबरली होती की हे नक्की करावं का असा प्रश्न तिला पडला होता। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका। चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटणावर क्लिक करा। चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील। व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे। व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा।